आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। दोडा मार्गातील स्थानिक पुढारी दलालांनी दिल्लीवाल्यांशी हातमिळवणी केल्यानं इथल्या जमिनी त्यांच्या घशात घालण्याचा डाव सुरू आहे। तसेच आता आडाई एमआयडीसी गुन्हेगारीचा अड्डा झाल्याचा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेच्या परशुराम उपरकरांनी केलाय। सकाळी मी बातमी वाचली, आमच्याच तालुका प्रमुखांनी सदर विषय हाताळलेला आहे। या विषयामध्ये बघितल्यानंतर एमआयडीसीची जागा ही एमआयडीसीने शेतकऱ्यांना मोबदला देऊन त्या असलेल्या त्याचे भूखंडाचे पाठ पाडून त्यांनी भूखंड विक्रीसाठी ठेवलेले आहेत आणि काही लोकांना ते भूखंड दिले आहे। कोणतेही कारखाने न येता त्या ठिकाणी जर ते लोह खनिज उत्खनन करून कारखान्याच्या नावावर, तर एमआयडीसीने ते लोह खनिज म्हणूनच जाहीर करावं, अन्यथा त्या विषयावरती आम्ही वरिष्ठांकडे तक्रार करणार आहोत। 3 मार्च 26 रोजीच विधिमंडळ कार्यालयाकडून वन व महसूल विभागाकडून सर्व तहसीलदारांना जे अवैध उत्खनन होत आहे त्याचं गुगल इमेज, सॅटेलाईट इमेज किंवा ATS पद्धतीने मोजमाप करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई कशी करावी अशा प्रकारचं पत्र विधिमंडळाकडून आलेलं आहे। या विधिमंडळाच्या पत्रानुसार माझा उद्याच RTIचं अपील प्रलंबित आहे। या RTIच्या प्रलंबितप्रमाणे मी तेच प्रश्न विचारणार आहे की दोडामार्ग तालुक्यात मोठ्या प्रमाणात सपाटीकरणाच्या नावाखाली लोह खनिजाचं उत्खनन होत आहे आणि लोह खनिज किंवा माती उत्खनन करताना एका भागातून दुसऱ्या भागात टाकायचं म्हटल्यानंतर त्याची महसूल ॲक्टप्रमाणे परवानगी घ्यावी लागते। ती कोणतीही परवानगी न घेता मोठ्या प्रमाणात लोह खनिजयुक्त माती वाहतूक करून दुसऱ्या तालुक्यात त्याची वाहतूक केली जाते आणि तर त्या भागातले तहसीलदार, प्रांत किंवा असलेले तलाठी, सर्कल याकडे कोणतंही दुर्लक्ष करत आहे। हे मिलीजुली सर्व चाललेलं आहे। याबाबत वेळ पडल्यास शिवसेना पक्षाकडून विधिमंडळात प्रश्न पण उपस्थित केला जाईल। या आडाई एमआयडीसी किंवा त्या दोडामार्ग तालुक्यामध्ये आता हा गुन्हेगारीचा अड्डा झालेला आहे। आज त्या ठिकाणी दारू येते, अंमली पदार्थ येते, वृक्षतोड होते किंवा लोह खनिज मोठ्या प्रमाणात। यामध्ये काही लोकप्रतिनिधी, काही ग्रामस्थ, काही त्या भागातील प्रतिष्ठित व्यक्ती या व्यवसायामध्ये व्यवसाय म्हणून काम करत आहेत। आज दोडामार्ग एका बाजूने एका केरडियांच्या ताब्यात गेला म्हणून सांगतोय, आता दोडामार्ग असलेल्या दिल्लीवाल्यांच्या ताब्यात गेलेला आहे। म्हणजे दोडामार्ग तालुका हा परप्रांतीयांचा तालुका आता निर्माण होणार आहे। आणि पूर्वी केरडियन लोकांनी मोठ्या प्रमाणात जमीन घेतल्या, आता त्या भागात दिल्लीवाले मोठ्या प्रमाणात जमीन घेतात आणि ते जमीन मिळवून देणारे आणि आमच्या शेतकऱ्यांना किंवा आमच्या ग्रामस्थांना पटवणारे किंवा जमीन द्या म्हणून सांगणारे आमच्याच भागातले लोकप्रतिनिधी किंवा ग्रामस्थ किंवा दलाल या ठिकाणी काम करत आहेत।